नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे मुख्य खबरो. अपराध प्रकरणाचेर योग्य क्रम घेतले SP डॉ. सुमन पेडणेकर. कारवार बंदराच्यान मेळच्या भाड्याबाबत टँकर लॉरी मालकाली नाराजी. प्रश्न सोडवची जिल्हाधिकारीक टँकर लॉरी संघटनेली मागणी. कारवार कार्यालयात गळपास घेऊन आत्महत्या करून गेलो पोलीस कॉन्स्टेबल. सुप्पा जलाशयाच्या निराश्रिताचेर अन्याय करनाकात निराश्रिताली मनवी. लहान पोराल्या इच्छे खातीर होन्नावर होसाकुळी ग्रामाक पालकमंत्री श्री शिवराम हेब्बार हेमगेली भेट. अपराध प्रकरणाचे योग्य क्रम घेतले SP डॉ. सुमन पेडणेकर. कारवार उत्तर कन्नड जिल्हा पोलीस वरिष्ठाधिकारी डॉ. सुमन पेडणेकर हेमी मंगळवाराक भटकर शहर ठाण्याक भेट देऊन अधिकाऱ्याबरोबर चर्चा केली आणि ओमिक्रॉन व्हायरसाचेर मात करसाठी पोलीस खात्यान सिद्धता केला अशी माहिती तेमी दिली. नंतर प्रसार माध्यमाकडे उलयतना तेमी म्हटले की DYSP CPI PSI हेंचबरोबर सभा घेऊन जिल्ह्यात ओमिक्रॉन संक्रमणाची बंदोबस्त करसाठी तपास यंत्रणा वाढवची केला. कारवार माजाळी आणि भटकळ तालुक्यात शिरालीत तपासणीचे गेट सुरू केला. सध्या अपराध प्रकरणाचो गंभीरपणान क्रम घेऊन योग्य बंदोबस्त करची व्यवस्था केला. वेब पोर्टल बातमीदार श्री अर्जुन मल्ले हेमचेर केल्ल्या हल्ल्याच्या सगळ्या आरोपीक अटक केला. चौकशी सुरू असा. भटकळच्या चन्नपट्टण श्री हनुमंत देवस्थान भटकळ पुलाचो चौकार वचून परीक्षण केले. नवीन बांचे पोलीस समुदाय भवनाचे ग्रामीण पोलीस ठाणे मुर्डेश्वर पोलीस ठाण्याक भेट दिली. या वेळार DYSP बेळीयप्पा U CPI दिनकर P महाबळेश्वर नाईक PSI हनुमंतप्पा कुडगंटी सुमा आचार्य येल्लप्पा मादर भरत नाईक हेमी हजर आशिले. कारवार बंदराच्यान मेळच्या भाड्याबाबत टँकर लॉरी मालकाली नाराजी. प्रश्न सोडवची जिल्हाधिकारी संघटनेची मागणी. अंकोला तालुक्याच्या टँकर लॉरी मालकाली जिल्हाधिकारीक मनवी दिला की सध्या कारवार बंदरावेल्यान तैलोपकरण आयात निर्यात करूक जे भाडे मेळता ते खूप कमी दर असून ते मजुरी आणि वाहनाचे मेंटेनन्स हेकाच पावचिना. बँक कर्जाचे हप्ते भरूक खूप त्रास जाता म्हण जिल्हाधिकारीक अंकोला टँकर लॉरी मालकाली समस्या जाणून घेऊन मानवीय दृष्टीन लक्ष घालून संबंधित अधिकाऱ्याबरोबर सभा घेऊन या विषयाचे संवाद साधून बंदराचेर भाडेमारच्या टँकर मालकाली मागणी पूर्ण करची असे निवेदन अंकोला टँकर लॉरी मालकान जिल्हाधिकारी दिला असे कळयला. सुप्पा जलाशयाच्या निराश्रिताचेर अन्याय करनाकात निराश्रिताली मनवी. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या सुप्पा जलाशयाच्या निराश्रित कुटुंबाक निर्लक्ष केल्ले वन्यजीवी विभागाचे कुंभारवाड्याच्या न्हंयच्या उदकात अनधिकृतपणान होडेचेर विहार सुरू केले बंद करून थिंच्या निराश्रिताक स्थानिकाक पयली प्राधान्य दिवं जाय अशें आग्रह करून तहसीलदार मार्फत प्रधानमंत्र्याक निराश्रितान मनवी दिला. देश रक्षण करच्या केंद्र आणि राज्य सरकाराल्या खिंच्या योजनेक त्याग केल्ल्या निराश्रित कुटुंबाक रक्षण करचे सरकाराले कर्तव्य उरता. सुप्पा जलाशयाच्या न्हंय उदकात सरकाराली कसलीच अनुमती नासतना KPCलो विरोध असताना सुद्धा जबरदस्तीन आपल्याक संबंध नाशिल्ल्या प्रदेशात होडेचेर जलविहार सुरू असा. या जलाशयाक भयोत्पादकाली भय सुद्धा असा म्हण हो जलविहार स्थानिकाक मात्र तो बी निराश्रिताक मेळू जाय म्हण निवेदन प्रधानमंत्री मुख्यमंत्री जिल्हाधिकारी स्थानिक आमदार अरण्य संरक्षणाधिकारी शिर्शी आणि दांडेली हेमक दिला. या वेळार निराश्रित मुख्यस्थ सुभाष वेळीप प्रसन्न गावडा पांडुरंग गावडा सुभाष गावडा हेमी हजर आशिले. कारवार कार्यालयात गळपास घेऊन आत्महत्या करून गेलो पोलीस कॉन्स्टेबल. कारवारच्या DAR म्हणल्यार डिस्ट्रिक्ट आर्मड रिझर्व्ह पोलीस कॉन्स्टेबल गुरुप्रसाद नाईक हेमी कारवार DAR पोलीस ट्रेनिंग स्कूलात शिक्षक म्हणून कर्तव्यात आशिले. 4 दिवसाची सुटी घेऊन आपल्या गावात होन्नावरच्या हळदीपूर हिंगा गेल्ले. हेमी आज कार्यालयीन कामां हजर जाल्ले. पोलीस कर्मचारील्या सहकारी संघाच्या कार्यालयात तेमी गळपास घेऊन आज आत्महत्या केली घटना घडली. आत्महत्येचे खरे कारण अजूनही कळले ना. घटनास्थळावर वरिष्ठ अधिकारी येऊन परीक्षण केले. या प्रकरणाची नोंद कारवार शहर ठाण्यात दाखल करून झाला. लहान पोराल्या इच्छे खातीर होन्नावर होसाकुळी ग्रामाक पालकमंत्री शिवराम हेब्बार हेमी दिली भेट. होन्नावर तालुक्याच्या होसाकुळी ग्रामाच्या एक लहान चलेन आपणाल गामात एक पूल बांदची विनंती सोशल मीडियाचेर श्री शिवराम हेब्बार हेमका केल्ली.
या विनंतीक मान दिवन हेबार हेमी स्थानिक आमदार श्री दिनकर शेट्टी हेमचे बरोबर खुद्द होसाकळी ग्रामाक भेट दिली आणि ग्रामाची समस्या जाणून घेऊन ग्रामस्थांलो अहवाल स्वीकारून नवीन पूल बांधचे आश्वासन दिले। हेजेन ग्रामस्थान आनंद व्यक्त केला। या वेळार आमदार श्री दिनकर के शेट्टी, प्रमुख विनोद प्रभू, श्रीमती चंद्रकला शासंगी आणि पक्षाचे विविध स्तरावेले कार्यकर्ते आणि प्रमुख हजर आशिले। सर बन्नी ನೂತನ ಹೇಳಿಕೆಯನ್ನು ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡಿದ ಮೇಲೆ ಮಾಧ್ಯಮದಲ್ಲಿ ಬಂದ ಮೇಲೆ ಕ್ಷೇತ್ರ ಶಾಸಕರಾದ ದಿನಕರ್ ಶೆಟ್ಟಿ ಅವರನ್ನು ಭೇಟಿ ಕೊಟ್ಟು ಸಮಸ್ಯೆಯನ್ನು ಪರಿಹರಿಸುವ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಕ್ರಮ ತೆಗೆದುಕೊಳ್ಳಬೇಕು ಅಂತ ಯೋಚನೆ ಮಾಡಿದೆ। ಇವತ್ತು ಹೊನ್ನಾವರ ಈ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಪ್ರವಾಸ ಮಾಡುವಾಗ ಒಂದು ಬಾರಿ ಬಂದು ಹೋಗಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿದ ಶಾಸಕರು ನಮ್ಮನ್ನು ಕರ್ಕೊಂಡು ಪರಿಸ್ಥಿತಿಯನ್ನು ನೋಡಿದ್ದೇವೆ। ಈ ಕುರಿತಾಗಿದ್ದು ಚರ್ಚೆ ಮಾಡಿ ಜನರ ಸಹಕಾರ ಬೇಕು ಸರ್। ಇಲ್ಲಿ इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।